निदा खानची नाशिक कोर्टामध्ये निदा खानला हजर करण्यात आलेला आहे। निदा खानला कोर्टात हजर केले। आता कोर्ट नेमके किती दिवसांची कोठडी देते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे। निदाला अटक झाल्यानंतर आता कोर्टात तिला हजर केलं जात आहे। नाशिक आयटी धर्मांतर प्रकरण आयटी कंपनी धर्मांतर प्रकरणामध्ये निदा खानला अटक झाल्या मागच्या 47 दिवसांपासून ती फरार होती। नाशिक धर्मांतर आणि लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी निदा खानला रात्री छत्रपती संभाजीनगरमधून अटक करण्यात आली आहे। अटकेनंतर निदा खानला न्यायाधीशांसमोर न्यायालयासमोर हजर करण्यात आलाय। निदा गेले 4 दिवस कैसर कॉलनी नारेगाव इथं होती। तिच्यावर नाशिक आणि संभाजीनगर पोलिसांची नजर होती। फोनच्या लास्ट लोकेशनवरून पोलिसांनी शोध घेतला आणि निदाला अटक केली आहे। निदा खान ही धर्मांतर प्रकरणाची सूत्रधार असल्याची माहिती आहे।